प्रेक्षकांक नमस्कार. इष्टानो, भलायकीच्या मॉडर्न युगातल्या कार्यावळीन तुमका उर्बे भरीत येवकार. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लायन ऑफ ट्रीटमेंटाच्या आदारान मॉडर्नाच्या दुयेंतींनी हो धोक्याचो पावणो कसो टाळू येता हे पळयले. त्रास करपी गंभीर दुयेसाचेर मॉडर्न होमिओपॅथी आपल्या कितल्याशाच वर्साच्या संशोधनाच्या आदारान हजारांनी दुयेंतींक सामान्य जीवन जगपाक मजत करता. डॉक्टर विजय कुमार माने अखंडितपणान संशोधन करतात आणि होमिओपॅथी उपचार पद्धतीन एक नवी क्रांती हाडटा. उण्या खर्चान खर दुयेसाक तोंड दिवन मॉडर्न होमिओपॅथी असंख्य पीडित आयज सामान्य जिवीत जगताना दिसतात. खर दुयेसाविशीं जनजागृती करताना होमिओपॅथी उपचार पद्धती सगळ्या अर्थान कशी योग्य आसा हे लेगीत मुखार हाडपाचो उद्देश ह्या कार्यावळींतल्यान करता. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनान लिव्हर सिरोसिसा खातीर मरण येवपी लोकांच्या वाडट्या आंकड्याविशीं खर हुस्को परगटायला. देखून आमच्या प्रेक्षकांक ह्या कार्यावळीच्या माध्यमांतल्यान आव्हान करता की आमच्या ह्या समाज प्रबोधनात तुम्ही वांटेकार जायात. ही एका तरेची तुमची सामाजिक जबाबदारीच थारता. इष्टानो, भलायकीच्या मॉडर्न युग कार्यावळीन आयज सावन लिव्हर सिरोसिस ह्या गंभीर दुयेसाचेर डॉक्टर विजय कुमार माने सरांचे खासा मार्गदर्शन तुमकां मेळटलें. लिव्हर सिरोसिस हे अतिशय घातक दुयेस कळनासतना शरीरान पातळत असता. ताचे निदान जाय मेरेन दुयेंती सामको मरणाच्या दारान पाविल्लो असता. हालींच नामनेचे बॉलिवूड अभिनेते बिग बी हांणी लेगीत आपल्या लिव्हराची कार्यक्षमता उणी जाल्या अशें जाहीरपणान सांगिल्लें. कांय वर्सां पयलीं तांच्या शरीरान हेपेटायटीस ह्या जंतून संक्रमण केल्ल्यान तांच्या लिव्हराची कार्यक्षमता 75% उणी जाल्ल्याचे वैजकी तज्ञांक दिसून आयिल्लें. सांगपाचो तात्पर्य इतलोच की लिव्हर संबंधित दुयेसाविशीं तुमी सामके सतर्क रावपाक जाय. आधुनिक जीवनशैलीक लागून तुम्ही स्वताच कळनासतना शरीराक लुकसाण करतात. हे तुम्ही टाळपाक जाय. समाज सुदृढ जावपाक जाय. पण जिविताक वेडो घाल्ल्या ह्या खर आनी गंभीर दुयेसाक आडावपाचें काम मॉडर्न होमिओपॅथी वरवीं कशें करतात हाचो प्रत्यक्ष अनुभव लिव्हर सिरोसिस आनी मॉडर्न होमिओपॅथीच्या ह्या खासा कार्यावळींतल्यान तुमकां मेळटलो. तेन्ना लक्ष दियात आनी आयकयात मॉडर्न होमिओपॅथीची खासा कार्यावळ भलायकीचे मॉडर्न युग. नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटनं कशा प्रकारे असाध्य रोग बरे होत आहेत आणि कशा प्रकारे रुग्ण सामान्य जीवन जगतायत हे आपण गेले अनेक भाग पाहतोय. रुग्णांचे स्वतःचे अनुभव आपण त्यांच्या तोंडून ऐकतोय आणि त्याचबरोबर त्यांच्या रिपोर्ट्सचाही आढावा घेत असतो. गेल्या भागामध्ये आपण हेपेटायटिस बी या आजाराविषयी चर्चा केली आणि आजच्या भागामध्येही आपण याच आजाराविषयी चर्चा करणार आहोत. काही रुग्णांचे अनुभवही ऐकणार आहोत आणि या संपूर्ण विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे सीईओ डॉक्टर विजय कुमार माने सर. सर, कार्यक्रमात मनापासून स्वागत. नमस्कार सर. आपण गेल्या भागापासून हेपेटायटिस बी या लिव्हरशी संबंधित आजारावरती बोलायला सुरुवात केली. या भागामध्ये आपण त्याविषयी थोडंसं बोलणार आहोत. आणखीन एक्सटेन्सिव्हली मला काही गोष्टी जाणून घ्यायच्यात, आपण प्रेक्षकांनाही सांगणार आहोत. सगळ्यात प्रथम मला तुम्हाला हेच विचारायचं आहे की हेपेटायटिस बी जसं तुम्ही सांगितलं की कुठल्या कुठल्या तपासण्या करायला लागतात किंवा कशा प्रकारे आजाराचं निदान होतं, परंतु जर का हा आजार झाला असेल तर त्या आजाराच्या संलग्न इतर कुठले अवयव आहेत त्यांना सुद्धा इन्फेक्शन लागू शकतं का आणि मग ते कशा प्रकारे? जसं आपण बघितलं की लिव्हर खराब झाल्यानंतर की किडनीला सुद्धा इन्फेक्शन लागू शकतं. म्हणण्यापेक्षा किडनी फेल्युअर होते. त्याला हिपॅटोरिनल सिंड्रोम असं म्हटलं जातं की ज्यामध्ये युरिया खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो आणि क्रिएटिनिन वाढतं आणि पेशंट किडनी फेल्युअरमध्ये लँड होतो. ओके. बऱ्याच वेळेला मग जर खूप मोठ्या प्रमाणामध्ये युरिया वाढला असेल, लक्षणं खूप दिसत असतील तर मग रुग्णाला डायलिसिस सुद्धा करायची गरज भासू शकते. याच आजारामुळं जर अमोनिया खूप वाढला असेल, रक्त दूषित झाल्यामुळं रुग्ण कोमामध्ये, ज्याला हिपॅटिक एन्सेफॅलोपॅथी किंवा हिपॅटिक कोमा असं म्हटलं जातं, त्यामध्ये पण लँड होऊ शकतो. किंवा एक्स्ट्रीम केसेसमध्ये ज्यावेळेला लिव्हर सिरोसिसमुळं लिव्हर डॅमेज जर खूप मोठ्या प्रमाणामध्ये असेल तर मल्टिपल ऑर्गन फेल्युअरमध्ये पण पेशंट जाऊ शकतो ड्यू टू लिव्हर सिरोसिस. असं तुम्ही म्हणालात तसं की लिव्हर सिरोसिस संबंधित मग किडनी खराब होऊ शकते आणि तुम्ही म्हणाल तसं की मल्टिपल ऑर्गन फेल्युअर सुद्धा अगदी होऊ शकतं आणि पेशंटचा मग पर्यायानं मृत्यू होऊ शकतो. नक्कीच. मग त्या अनुषंगाने आपण ही जर का बघितली तर मला तुम्हाला विचारायचं की मग लिव्हर सिरोसिस जर का झालेला असेल आणि तो डिटेक्ट झाला तर त्याच्या मागची जी लक्षणं आहेत ती काही असू शकतात वेगळी, त्याविषयी काय सांगाल? प्रत्येक ऑर्गन प्रमाणे लक्षणं आहेत. समजा आता लिव्हर सिरोसिस आहेत, आपण लक्षणं बघितली की जसं अजून एकदा आपण त्याचा आढावा घेऊया की लक्षणामध्ये प्रामुख्यानं दिसते ती कावीळ. काही रुग्णांमध्ये रक्ताच्या उलट्या होणं, कारण पोर्टल व्हेन नावाची एक व्हेन असते लिव्हरच्या संबंधात जवळ, त्या पोर्टल व्हेनचं थ्रोम्बोसिस झालं की पोटामध्ये रुग्णाला पाणी व्हायला लागतं आणि रुग्णाला रक्ताच्या उलट्या व्हायला लागतात किंवा संडासद्वारे पण रुग्णाला रक्त पडू शकतं. दुसरं कावीळ बघितले आपण की रुग्णाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये कावीळ होते आणि जी ॲलोपॅथिक ट्रीटमेंटमुळे कंट्रोलमध्ये येत नाही. बरोबर.
तिसरी गोष्ट बघितलं आपण की रुग्णामध्ये पोटात पाणी व्हायला लागतं किंवा छातीमध्ये पाणी व्हायला लागतं, त्याला प्लुरल इफ्युजन असं म्हटलं जातं. पोटातल्या पाण्याला असायटिस असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे पायाला सूज येते, हाताला आणि पायाला किंवा चेहऱ्याला पण सूज येऊ शकते. डिस्कलरेशन ऑफ बॉडी म्हणजे पूर्ण शरीराचा रंग, जर रुग्ण गोरा असेल तर तो पूर्ण काळा एकदम असा त्याचं डिस्कलरेशन होतं किंवा ब्रॉन्झ कलरचा असा रुग्ण होतो. एस्पेशली अल्कोहोलिक सिरोसिस मध्ये ते कॉमन दिसतं. हे लक्षणं दिसतात प्रामुख्यानं. मग उलट्या होणं, जेवण कमी जाणं, भूक न लागणं, वारंवार ताप येणं, ह्या गोष्टी पण त्याच्या अनुषंगानं आपल्याला दिसून येतात. आणि ज्यावेळेला इतर अवयव फेल्युअर होतील, की जसं बघितलं की आपण किडनी फेल्युअर मध्ये पण मग नॉशिया, वॉमिटिंग म्हणजे उलट्या, मळमळ, अंगाला सूज येणं, रिनल एन्सेफॅलोपॅथीमध्ये पेशंट जाणं, खूप युरिया वाढला त्याच्यामुळे पण एन्सेफॅलोपॅथी होते, तर ही लक्षणं दिसू शकतात. आणि हेपॅटिक कोमामध्ये रुग्ण बेशुद्ध अवस्थेमध्ये जातो किंवा मनाचा गोंधळ उडणं आणि असंबंध बडबडणं, ही लक्षणं लिव्हर सिरोसिस मुळे इतर अवयवावर जो परिणाम होतो त्यामुळे दिसून येतात. नक्की सर, आपण बघितलं जर का की हेपॅटायटिस बी झाल्यानंतर तुम्ही म्हणाला तसं की चाचण्या वगैरे जो भाग येतो तो नंतर येतो, परंतु रुग्णाला जर का त्याचं इन्फेक्शन झालं असेल किंवा व्हायरस जर का त्याच्या बॉडीत असेल तर तो इन्फेक्शन झाल्यापासूनचा जो पिरियड आहे आणि ते लक्षात येण्यापर्यंतचा त्याच्यामध्ये साधारण वेळ जाऊ शकतो का? म्हणजे सिम्पटम्स इमिजिएटली दिसायला लागतात की त्याला काही काळ जायला लागतो? मध्ये काळ जातो, म्हणजे इन्फेक्शन झाल्यानंतर लगेच होत नाही. बऱ्याच रुग्णांना हेपॅटायटिस बी चं किंवा सी चं इन्फेक्शन झाल्यानंतर खूप वर्ष समजतच नाही आणि सुरुवातीला लक्षणं एकदम वेग असतात. म्हणजे फक्त मळमळणं, डोकं दुखणं, वारंवार ताप येणं, भूक कमी लागणं, पोटामध्ये असं मुरडा मारल्यासारखं होणं, अशी लक्षणं दिसू लागतात. आणि मग त्याच्यावरून नक्की डायग्नोसिस होत नाही. आणि जसं जसं लिव्हर सिरोसिसचं प्रमाण वाढत जाईल, जसं ते लिव्हर हे सिरोटिक होईल, त्यामध्ये पॅथॉलॉजिकल चेंजेस होतील, तसं म्हणजे साधारणपणे 70 ते 75% लिव्हर सिरोसिस झाल्यानंतर मग रुग्णाला या आजाराची लक्षणं दिसू लागतात. हा मधला पिरियड हा साधारणपणे 5 ते 10 वर्षात सुद्धा असू शकतो. इन्फेक्शन झाल्यापासून ते पूर्ण आजार डेव्हलप होईपर्यंत 5 ते 10 वर्षाचा पिरियड हा असू शकतो. बरं, तुम्ही म्हणालात तसं की आजाराचा जो पिरियड आहे म्हणजे कळण्याचा तो एवढा जर का मोठा असू शकत असेल तर मला वाटतं पेशंटना बऱ्याच वेळा जेव्हा कळत नाही तेव्हा मग जुजबी उपचार केले जातात आणि मग त्यामुळे ह्या आजाराची जी इंटेन्सिटी आहे ती वाढू शकते का? कारण आजार प्रोग्रेसिव्ह होतो ना, आजार हा प्रोग्रेसिव्ह आहे. लवकर जर कळालं नाही तर त्याला ट्रीटमेंट काही नाही आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे तशी कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये त्याला ट्रीटमेंट काही नाहीच आहे. म्हणजे ते सिरोटिक चेंजेस आहेत ते थांबवू शकत नाहीत, ते फक्त आपण थांबवू शकतो किंवा रिव्हर्स करू शकतो. ट्रीटमेंट जी दिली जाते ते प्रामुख्यानं रेट्रोव्हायरल थेरपी, अँटी रेट्रोव्हायरल थेरपी म्हणजे त्या व्हायरसवर दिली जाते, ज्याच्या अनुषंगानं तो व्हायरल काउंट कमी येतो. पण मी बघितलंय की जरी काउंट कमी असेल तर ते आजार मात्र प्रोग्रेसिव्ह आहे. म्हणजे तो सिरोसिसकडे जातो किंवा सिरोसिस झाल्यानंतर मग तो लिव्हर कॅन्सरकडे जातो. हे प्रोग्रेशन आहे ते होतच जातं. व्हायरस फक्त कमी झाला म्हणून तो प्रोग्रेशन थांबते असं माझं तरी मत आहे. मला ते दिसून आलंय गेल्या अनेक वर्षाच्या माझ्या अनुभवानं की ते प्रोग्रेशन जे आहे ते होतच जातं. नक्की. आपण जर का बघितलं की हेपॅटायटिस बी चा एखादा रुग्ण एखाद्या घरात असेल तर मग बाकीच्या ज्या व्यक्ती त्या घरातल्या आहेत म्हणजे कुटुंबातल्या त्यांनी काय स्पेसिफिकली काळजी घेणं गरजेचं आहे का, त्याविषयी काय? जसं मी म्हटलं की रुग्णाच्या स्त्रावापासून संबंध येऊ दे नाही. स्त्राव म्हणजे कुठले की प्रामुख्याने सलायवा आणि विष्टा आणि सिमेंट, तर या गोष्टी टाळायला पाहिजेत. जसं आपण आधी बोललो की बाबा प्रिव्हेंटिव्ह मेजर्स वापरायला पाहिजेत, की नवरा बायकोनी मग ते कंडोमचा वापर केला पाहिजे नवऱ्यानं शारीरिक संबंधाच्या वेळेला. त्या स्रावाशी संबंध येऊ नाही देणं किंवा त्याची रेझर्स न वापरणं. जर रुग्ण जर पुरुष असेल तर त्याची रेझर्स दुसऱ्याने वापरू नयेत. अशा प्रकारे त्याचं प्रिव्हेन्शन आपण करू शकतो. नक्की. मला वाटतं आपण हेपॅटायटिस बी विषयी आणखीनही काही माहिती करून घ्यायची आणि त्याचबरोबर आपल्यावर असे रुग्ण आहेत जे ऑलरेडी उपचार घेतात किंवा बरेही झालेले आहेत त्यांच्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com.
आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्याच सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. ब्रेकनंतर आरोग्याचा मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण हेपेटायटिस बी या आजाराविषयी चर्चा करतोय. याच आजाराने व्याधीग्रस्त असलेले सुखदेव पाटील यांचा अनुभव आपण आता त्यांच्याच तोंडून ऐकणार आहोत आणि कशा प्रकारे त्यांचे रिपोर्ट्स होते आणि कशा प्रकारे आता त्याच्यात चेंजेस आलेले आहेत. एकूणच मॉडर्न होमिओपॅथीने कशा प्रकारे सक्सेसफुली त्यांना बरं केलेले याविषयी आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार, माझं नाव सुखदेव सोमा पाटील, राहणार डोंबिवली, वय 69. मला काही दिवसापूर्वी पोटामध्ये जळजळ होत होतं आणि ॲसिडिटी टाईप वाटत होतं. त्याच्यासाठी कोड्या इथे औषधी घेतली होमिओपॅथी, पण त्याच्यामुळे काही अजून त्रास थांबलेला नव्हता. पोटात जळजळ होत होतं, पोट फुगत होतं, पोटात पाणी होत होतं, जेवण जात नव्हतं आणि थकवा खूप आलेला होता. उभं राहता येत नव्हतं, चालता येत नव्हतं. ॲलोपॅथीची ट्रीटमेंट 5 महिने घेऊन सुद्धा त्याचा काही उपयोग झाला नाही. मला थकवा येत होता आणि उभं राहता येत नव्हतं. माझं नाव मनीषा पाटील, हे माझे सासरे आहे. यांना आम्हाला ऑगस्ट 2013 मध्ये यांना त्रास होत होता, पोट फुगत होतं, पाय सुजत होते, म्हणून आम्ही डॉक्टरांची ट्रीटमेंटसाठी गेलो. तिथे त्यांची सोनोग्राफी केली आम्ही. सोनोग्राफीमध्ये डिटेक्ट झालं की त्यांना हेपेटायटिस बी आहे म्हणून, आणि आम्ही त्यांची ट्रीटमेंट ॲलोपॅथीच्या डॉक्टरांकडे स्टार्ट केली. पण ती ट्रीटमेंट चालू असताना सुद्धा त्यांना खूप त्रास होत होता, थकवा येत होता, पाय सुजत होते, पोटात पाणी जमा होत होतं आणि जेवणसुद्धा जात नव्हतं त्यांचं. आणि मग आम्हाला फॅमिली डॉक्टरमधून मॉडर्न होमिओपॅथीचे डॉक्टर विजय कुमार माने यांची माहिती मिळाली आणि आम्ही त्यांना कन्सल्ट केलं. एप्रिल 2014 पासून आम्ही त्यांची औषधी घ्यायला सुरुवात केली आणि तरी 5-6 महिने नंतर आम्हाला थोडा फरक जाणवला. त्यांना 5-6 महिने त्रास होतच होता, जसं पोट फुगणे, पाय सुजणे, पण थोडं जेवण वगैरे जायला लागलं होतं त्यांना तेव्हा. आणि आता वर्षभर आम्ही औषधी घेतल्यानंतर आम्हाला खूप फरक जाणवला की ते आता ऑफिसला सुद्धा जाऊ शकता आहेत आणि पाय पण खूप कमी सुजत आहेत त्यांचे. आणि बाकी पोटात पाणी, त्यानंतरही एक वेळ आम्ही पाणी काढलं पोटातलं, पण आता काही पाणी वगैरे होत नाहीये. मॉडर्न होमिओपॅथीचा औषधी चालू केल्यापासून मला हळूहळू 5-6 महिन्याने थोडा रिपोर्ट थोडा जाणवला. त्याच्यानंतर काही त्रास होत होता, पाय सुजत होते. नंतर हळूहळू 1 वर्षाने ते कमी व्हायला आले. मॉडर्न होमिओपॅथीची औषधी घेण्याची पद्धत फार सोपी आहे. त्याचा साईड इफेक्ट काही होत नाही आणि ती अजून कंटिन्यू चालू आहे. आता त्याचा खूप फरक जाणवला मला. बाकी इतर काही त्रास होत नाही त्याचा आणि झालेला सुद्धा नाही. त्यांचा बिलिरुबिन जेव्हा आम्ही चालू केली ट्रीटमेंट तेव्हा 1.8 होता आणि आता रिसेंट त्यांचे जे रिपोर्ट्स आहेत त्याच्यामध्ये त्यांचा 1.07 आहे. ज्याला कोणाला हा आजार झालेला असेल त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचं डॉक्टरांकडे जाऊन, विजय कुमार माने यांच्याकडे जाऊन त्यांचा सल्ला घ्यावा. श्री सुखदेव पाटील, वय 68, राहणार डोंबिवली, यांना ऑगस्ट 2013 मध्ये सतत पोटात जळजळणे, पोट दुखणे, पोट फुगणे व जड वाटणे, तसंच हातापायावर सूज येणे, सतत थकवा जाणवणे व भूक न लागणे असे त्रास होत होते. तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार सोनोग्राफी केली असता त्यांना हेपेटायटिस बी या गंभीर आजाराचं निदान झालं. प्रचलित उपचार पद्धतीमध्ये 5 महिने उपचार घेऊनही त्यांना काहीच फरक जाणवला नाही. त्यांना सतत पोटात पाणी होणे व थकवा येणे असे त्रास होतच राहिले. त्यांचे चालणे बंद झाले होते व त्यांना उभं राहताही येत नव्हते. त्यांचे बिलिरुबिन वाढले होते. त्यांनी एप्रिल 2014 मध्ये मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार घ्यायला सुरुवात केली. औषधोपचार सुरू केल्यानंतर पहिल्या 2-3 महिन्यातच त्यांच्या तब्येतीत लक्षणीयरित्या फरक जाणवू लागला.
त्यांना पूर्वी होणारे सर्व त्रास कमी कमी होत बंद झाले. पोटात पाणी होणे बंद झाले. त्यांना जेवण जाऊ लागले. ते आता चालू फिरू शकतात. नियमितपणे स्वतःची कार्यालयीन कामं ते स्वतः करू शकतात. त्यांचं बिलिरुबिन 1.07 इतक्या प्रमाणात आटोक्यात आला आहे. श्री पाटील मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह निरोगी व आनंदी जीवन जगत आहेत. तर आपण पाहिलं की कशा प्रकारे यांना हा आजार झालेला होता आणि मॉडर्न होमिओपॅथीच्या ट्रीटमेंटद्वारे आज ते एक संपूर्णपणे सामान्य आयुष्य जगतात. ही संपूर्ण केस कशा प्रकारे होती हे आपण डॉक्टरांकडून जाणून घेणारच आहोत, परंतु इथे वेळ झाली आहे एका छोट्याशा ब्रेकची. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न योग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण हेपॅटायटिस बी या आजाराविषयी चर्चा करतोय. सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण सुखदेव पाटील यांचा अनुभव ऐकला आणि कशा प्रकारे त्यांना हा अनुभव आलेला आहे हा त्यांनी सांगितला आणि आज ते खरोखर सामान्य जीवन जगताना दिसत आहेत. ही संपूर्ण केस कशी हँडल केली? मला वाटतं ऑगस्ट 2013 मध्ये त्यांना पहिल्यांदा डायग्नोसिस झालं की त्यांना हेपॅटायटिस बी मुळे लिव्हर सिरोसिस झालेला आहे. त्यावेळेला त्यांना लक्षणं होती ते म्हणजे पोटात पाणी झालं, कावीळ वाढली, अंगाला आग खाज सुटायला लागली आणि मग ते हॉस्पिटलाइज झाले. विविध तपासण्या केल्या. त्यावेळेला त्यांना कळाले की त्यांना हेपॅटायटिस बी ची लागण झालेली आहे. त्यावेळेला ते 68 इयर्स ओल्ड होते आणि मग त्यांची दिवसेंदिवस तब्येत खालावत गेली. एप्रिल 2014ला ते आपल्याकडे अप्रोच झाले. एप्रिल 2014ला आपण त्यांची ट्रीटमेंट चालू केली. आपल्याकडे आले त्यावेळेला त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये पोटात पाणी होतं आणि त्यांना पाणी काढायला लागत होतं वारंवार. अंगाला खास सुटत होती, कावीळचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं, हिमोग्लोबिन कमी होतं खूप आणि प्लेटलेट पण खूप कमी होतं. आपण उपचार चालू केल्यानंतर त्यांना पहिल्या 1-2 महिन्यातच बरं वाटायला लागलं. काही महिन्यांमध्ये त्यांची कावीळ कमी आली, नॉर्मल झाली, अंगाची खाज कमी आली, पोटातलं पाणी काढायचं पूर्ण बंद झालं, म्हणजे पोटात पाणी व्हायचं प्रमाण पूर्ण थांबून गेलं आणि ते आज नॉर्मल आयुष्य जगतात. ते स्वतः एंटरप्रेन्योर आहेत, बिझनेसमॅन आहेत आणि ते त्यांचा व्यवसाय करतात. अजूनही आपल्याला आश्चर्य वाटेल की आता ते व्यवसाय करतात किंवा आता ते फिरतात इकडे तिकडे. बऱ्याच मला वाटतं ठिकाणी ते जाऊन पण आले गेल्या वर्षभरामध्ये 6 महिन्यामध्ये आणि ते पूर्णपणाने नॉर्मल आयुष्य जगतात. म्हणजे यावर हे एक सिद्ध होतंय की एज, आपल्याला एजचं लिमिटेशन कुठल्याही प्रकारचं नाही आहे. एजड पेशंट आहेत, वयस्कर आहेत, पण तरी पण त्यांच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे इम्प्रुव्हमेंट झालेली आहे आणि हा आजार जो आहे तो रिव्हर्सल मध्ये निघालेला आहे. म्हणजे पॅथॉलॉजिकल चेंजेस या रिव्हर्स व्हायला लागले. आपण पुढे पण काही पेशंट बघणार आहोत की ज्यांना दुसऱ्या कारणामुळे लिव्हर सिरोसिस झालं आणि ते यांच्यापेक्षा पण एजड पेशंट आहेत, पण तरी पण त्यांच्यामध्ये इतकी इम्प्रुव्हमेंट आहे की काही रुग्ण तर आपल्याला सुरुवातीला दाखवायला आले नव्हते, पण नंतर ते आपल्याला बरे झाल्यानंतर भेटायला आले आणि त्यावेळेला ते कळलं इतके एजड पेशंट असून सुद्धा आजार आपण रिव्हर्स आपल्याकडनं ट्रीटमेंटमुळे रिव्हर्स होऊ शकतो आणि हा आजारातनं पेशंट पूर्ण बाहेर येऊ शकतो आणि त्याला पुढचं अनेक वर्षाचं बोनस लाईफ आपण देऊ शकतो. क्वालिटी लाईफ नॉर्मल लाईफ जगतात. बरोबर, हे दिसून येते. नक्की नक्की. आपण जसं बघतोय तसं की कशा प्रकारे हा संपूर्ण आजार बरा होतोय. आपण बघितलं तर कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये याला अशा प्रकारची ट्रीटमेंट अवेलेबल नाहीये. तर मग म्हणून मला तुम्हाला विचारायचं की आपली जी ट्रीटमेंट आहे ती कशा प्रकारे सरस ठरते आणि कशा प्रकारे आपल्याला यश येत आहे? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्याकडनं आजार हा पूर्ण बरा होतो. पूर्ण बरा होतोय आपण कुठल्या आधारे म्हणतो की समजा
रुग्णाचे लिव्हर फंक्शन टेस्ट ह्या पूर्ण बिघडलेल्या असतील. आपल्याकडे 50 बिलिरुबिन असणारे रुग्ण पण आपण ट्रीट केले ओपीडी बेसिसवर आणि ते आज नॉर्मल आहेत. त्या रिपोर्ट पूर्ण नॉर्मल. जसं बाकीचे एन्झाईम्स पण हाय असतात, म्हणजे काही आजारांमध्ये एचजीओटी, एचजीपीटी, एएलपी आहे किंवा अल्फा फिटोप्रोटीन पण काही रुग्णांमध्ये आहे, ते सगळं नॉर्मल येते. तिसरी गोष्ट, पोटात होणारं पाणी हे पूर्ण नॉर्मल येते. अजून एक गोष्ट आम्ही बघितलं, म्हणजे आम्ही हे करत गेलो, तपासणी करत गेलो की स्प्लिनचा जो वाढलेला आकार होता तो पूर्ण नॉर्मल येतो लोकांचा. मी सांगितलं पोटातलं पाणी कमी येते. पोर्टल व्हेन थ्रोम्बोसिस जे आहे ते थ्रोम्बोसिस पूर्णपणे निघून गेलेलं आपल्याला रिपोर्टमध्ये दिसून येतं. म्हणजे पूर्ण आजार हा रिव्हर्स झाल्यामुळे, पॅथॉलॉजिकल चेंजेस रिव्हर्स झाल्यामुळे रुग्ण हा पूर्ण नॉर्मल आयुष्य जगतो. दुसरी गोष्ट की आपली उपचार पद्धती ही ओपीडी बेसिस आहे. 99% वेळेला रुग्णाला आपली ट्रीटमेंट चालू झाल्यानंतर ऍडमिट करावं लागत नाही. म्हणजे तो रुग्णाचा खर्च, ऍडमिशनचा प्रचंड खर्च आहे, आयसीयूचा आणि आयसीसीयूचा प्रचंड खर्च आहे, तो खर्च आपण रुग्णाला वाचवतो. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे रुग्ण जे आपली ट्रीटमेंट घेतो तो त्याच्या फॅमिलियल सराउंडिंग मध्ये, म्हणजे त्याच्या घरी राहून ट्रीटमेंट घेतो. ओपीडी बेसिस ट्रीटमेंट असल्यामुळे रुग्णाला हॉस्पिटलायझेशन नाही. आपली औषधी तोंडाकडनं घ्यायची आहेत. 1 चमचा पाण्यामध्ये टाकून औषधं घ्यायची आहेत दिवसातून काही वेळेला. म्हणजे ते पण सोपं आहे की रुग्णाला इंजेक्शनची सुई सुद्धा आपल्या अंगाला लावायला लागत नाही आपल्या ट्रीटमेंटमुळे. हे सगळे प्लस पॉईंट आहेत. बरोबर, नक्की. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण लिव्हर ट्रान्सप्लांट टाळतो. लिव्हर ट्रान्सप्लांट बघितलं आपण की प्रचंड खर्चिक आहे. 35 to 65 lakhs पर्यंत पण त्याचे कोटेशन्स आहेत. सक्सेस रेट खूप कमी आहे. म्हणजे साधारणपणे 20% सक्सेस सांगितला जातो. म्हणजे जर 10 रुग्णांचं ट्रान्सप्लांट झालं तर 2 रुग्णच फक्त सक्सेसफुली ट्रान्सप्लांट कंप्लीट होईल, 8 रुग्ण हे टेबलवर मृत्युमुखी पावतील, अशी परिस्थिती आहे. या सगळ्या गोष्टींना आपल्या उपचार पद्धतीमुळे फाटा मिळालेला आहे. लोकांना लिव्हर ट्रान्सप्लांटला जावं लागत नाही. सगळ्या गोष्टी रिव्हर्स होतात आणि ते पुढचे अनेक वर्ष त्यांचं बोनस लाईफ हे नॉर्मल लाईफ होऊन जगतात. ही खूप मोठी गोष्ट आपण या ट्रीटमेंटच्या द्वारे साध्य करू शकतो असं मला वाटतं. नक्की. आणि एवढे अनुभव आपल्याकडे आलेले आहेत आणि मला वाटतं पेशंट स्वतःच सांगतायत म्हटल्यानंतर विश्वसनीय आहे हे म्हणायला हरकत नाही. मला तुम्हाला विचारायचं आहे की आपली जेव्हा ट्रीटमेंट सुरू असते, जसं तुम्ही म्हणालात तसं की ओपीडी बेसिसवरती ही पूर्ण ट्रीटमेंट असते, तर अशा वेळेला हेपॅटायटिस बी जे किंवा लिव्हर सिरोसिसचे पेशंट असतात, त्यांना ऑलरेडी भूक कमी लागते किंवा अशा प्रकारे त्यांना अन्न जे आहे ते जास्त जात नसतं, तर अशा वेळेला आपल्या ट्रीटमेंटच्या बरोबरीने त्यांना तुम्ही काही डायटरी चेंजेस पण सजेस्ट करता का? हा, डायटरी चेंजेस मध्ये प्रामुख्याने कसं आहे, आपण अगोदर बघितलं की बाईल जी आहे ती स्निग्ध पदार्थ आणि प्रोटीनचं हे पचन करण्यासाठी मदत करते. या रुग्णांमध्ये डिरेंजमेंट झाल्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा स्निग्ध पदार्थ कमी घ्यायला आपण सांगतो आणि प्रोटीन युक्त पदार्थ कमी घ्यायला सांगतो. स्निग्ध पदार्थामध्ये तूप घ्यायला नको, तेल एकदम कमी, आणि मीठ जे आहे ते सैंधव मीठ वापरायला आम्ही सजेस्ट करतो. हे प्रमुख असं असणारं पथ्य आहे. दुसरं पथ्य म्हणजे जर नॉन व्हेजिटेरियन असेल पेशंट किंवा मिक्स्ड फूड डाएट घेत असेल तर त्यानं मटन आणि चिकन टाळायला पाहिजे. पण तो मासे आणि अंडी खाऊ शकतो. नक्की. मला वाटतं आपण हेपॅटायटिस बी विषयी जाणून घेतलं, त्याचबरोबर आपण जसं म्हणतो जसं की लिव्हरशी संबंधित हेपॅटायटिस बी, सी या सगळ्या विषयी आपण चर्चा करणार आहोत. परंतु आज तुम्ही इथे आलात आणि या विषयावरती स्पेसिफिकली एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. या विषयासह आरोग्याचा मॉडर्न युगमध्ये आता मी इथेच थांबतोय. नमस्कार. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर,
जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. मॉडर्न होमिओपॅथीचे सीईओ डॉक्टर विजय कुमार माने हांणी लिव्हर सिरोसिस दुयेसाचेर केल्ले मार्गदर्शन तुम्ही पळयलें. इश्टानो, भलायकीचे मॉडर्न युग ह्या कार्यावळीन फुडल्या भागान तुमकां डॉक्टर विजय कुमार माने लिव्हर सिरोसिस दुयेसाचेर मार्गदर्शन करतले. तेन्ना खर दुयेस आनी ताचे वेले मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार हाचे खातीर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग.